नमस्कार. मयुरीज किचन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. मस्त मोकळा आणि चविष्ट असा हा भात तयार होतो. पारंपरिक पद्धतीने आपण आज झटपट असा हा नारळी भात बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा हा भात तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ शक्यतो जुनाच घ्यावा, त्यामुळे भात मोकळा सळसळीत असा तयार होतो. आता त्याच वाटीने मी येथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी किसून घेतलेला नारळ घेतलेला आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. तूप, जायफळ, 3 हिरव्या वेलच्या आणि 3 लवंग, एक छोटासा दालचिनीचा तुकडासुद्धा घ्या. 5-7 बदाम मी कट करून घेतलेले आहेत आणि 5-6 काजूसुद्धा मी घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ मी अगोदरच निवडून घेतलेला आहे. आता आपण हा 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. एकदम हलक्या हाताने चोळून आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता हे पाणी काढून मी 2-3 पाण्यामध्ये धुवून घेते. हे पहा, स्वच्छ असे हे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता आपण पुढची तयारी बघूयात. येथे मी मीडियम फ्लेमवरती कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2-3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे, त्यामुळे तुपाचाच वापर करावा. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तेलाचा वापर केलात तरी देखील चालेल. आता हे तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला वेलची आणि लवंग घालून घ्यायची आहे. याचबरोबर तुम्ही छोटा तुकडा दालचिनीचा वापरलात तरीसुद्धा चालेल, किंवा मग लवंग आवडत नसेल तर स्किप केली तरीसुद्धा चालेल. फक्त वेलचीच घालून घ्या. आता हे थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये नितळवत ठेवलेला होता. पूर्णपणे पाणी काढून घेतल्यानंतरच आपल्याला हा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण तुपामध्ये छान हा तांदूळ हलक्या हाताने परतवून घेऊयात. अर्धासा मिनिटभर हा तांदूळ परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतलेले त्याच वाटीने यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालून घेऊयात. 1 वाटी तांदळांसाठी 1.5 वाटी पाणी हे एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. एवढ्या पाण्यामध्ये भात व्यवस्थित असा शिजला जातो. आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून घेते. मीठ घालून तांदळांमध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. आता याची आपल्याला मीडियम फ्लेमवरती फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. फक्त एकच शिट्टी करून घ्या, म्हणजे आपला हा भात परफेक्ट असा शिजला जाईल. कुकरची 1 शिट्टी झाल्यानंतर पटकन मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हा कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच उघडायचा आहे. शिट्टीची वाफ घालून तुम्ही कुकर उघडू नका, भात कच्चा राहील. हे पहा, पूर्ण कुकर थंड झाल्यानंतर मी ओपन करते. मस्त असा मोकळा सळसळीत असा हा भात शिजलेला आहे आणि तुपामुळे याचा सुगंधसुद्धा मस्त दरवळत आहे. हे पहा, परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण आहे. अजिबात खाली पाणी राहिलं नाही आणि तांदूळसुद्धा एकदम मोकळा असा शिजलेला आहे. अजिबात तांदूळ न तुटता हे पहा, अख्खाच लांब सडक हा तांदूळ शिजलेला आहे आणि परफेक्ट असा शिजलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घेते. हे तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रूट घालून मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. जास्त गरम तुपामध्ये घातले तर हे लगेचच करपतील, त्यामुळे अगदी थोडंसं तूप गरम झालं की लगेचच ड्रायफ्रूट घालून असे परतवून घ्या.
आता हे छान असे परतवून झालेले आहेत. यामध्ये मी गूळ घालून घेते. हा गूळ घालून आपल्याला थोडा वेळ मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लगेचच 1-2 मिनटामध्येच हा मेल्ट होतो. पूर्ण 1 वाटी गूळ मी घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर वरती थोडासा छोटे 2-3 चमचे गूळ घालू शकता. हे पहा, हा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये मी किसून घेतलेलं ओलं खोबरं घालून घेते. खोबऱ्याच्या वाटीची काळी पाट मी काढून घेतलेली आहे आणि एकदम बारीक किसणीने मी हे किसून घेतलेलं आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल, फक्त जाडसर असा भरडा करून घ्या. हे आपल्याला 1-2-3 मिनटं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, मी 2-3 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये अगदी थोडं चिमूटभर मीठ घालून घेते, कारण गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मिठाने खूप छान टेस्ट येते. आता मीठसुद्धा आपण एकजीव करून घेऊयात. हे पहा, हे छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात घालून घेऊयात. मस्त असा हा आपला मोकळा मोकळा भात शिजवून झालेला आहे. यामध्ये आपण सगळा भात घालून घेऊयात. 1 वाटी तांदूळ, 1 वाटी गूळ आणि 1 वाटी किसून घेतलेलं ओल्या नारळाचं खोबरं. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे. या मेजरमेंटमध्ये तुमचा भात जास्तसुद्धा गोड होणार नाही. मीडियम असा हा मस्त तयार होईल. आणि तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर अगदी थोडासा गूळ तुम्ही अजून वापरू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं पाव चमचा जायफळ किसून घेणार आहे. तुम्ही जायफळासोबत अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. जायफळ किसून झाल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर यावरून आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं लो फ्लेमवरती आपण वाफवून घेऊयात. हे पहा, 7 ते 8 मिनटामध्येच आपला हा नारळी भात तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट मोकळा सळसळीत असा हा नारळी भात तयार होतो. चवीलासुद्धा अप्रतिम असा. तुम्हाला जर हा नारळी पौर्णिमेच्या नैवेद्यासाठी भात बनवायचा असेल तर एकदा ट्राय करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.